मी सरोज. परब किचनमध्ये खूप खूप स्वागत. सकाळपासून ना माझी तब्येत खूप डाऊन आहे. त्याचा झाला कसा माहिती आहे, 2-3 दिवसापासून इकडे विरारला आपल्या सर्दी सुरू झाली आणि माका सुद्धा सर्दीचा त्रास सुरू झालो. आणि आजची जी रेसिपी मी घेऊन येते ना, ती त्याच्यासाठीच आहे. म्हणजे थंडीमध्ये होणारे जे आपले आजार आहेत, सर्दी, पडसा किंवा आपली केस गळती, थकवा, हे जे हिमोग्लोबिन कम होणं, म्हणजे आपल्या महिलांना जे त्रास होतात, त्यांच्यावर रामबाण उपायाची ही रेसिपी आहे. तसे तर आपण मेथीचे लाडू, हलीमचे लाडू असे लाडू भरपूर प्रमाणात बनवत असतो. पण आज जी मी रेसिपी तुमका शेअर करतले ना, त्याचे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तुमका ती टेस्ट आणि ते लाडू नक्की आवडतले आणि ह्याच्यामध्ये मी काय-काय वापरतलंय, तर साहित्य सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि काय-काय गोष्टी ना वापरता कमी जास्त होतात, ते सुद्धा मी तुमका सांगते. म्हणजे जसं करता कधी-कधी तूप असतं. तुपाचं प्रमाण एक्झॅक्ट सांगू नाही शकणार. कारण कधी-कधी तूप असं असतं ना, आपण जेव्हा लाडूमध्ये सगळे इन्ग्रीडियंट्स टाकतो, तेव्हा आपणाक वाटतात लाडू वळणत नाही. मग तेव्हा थोडासा तूप ॲड करूचं लागतं. ते सुद्धा टिप मी तुमच्या बरोबर शेअर करतले, ते लाडू करता. आता ही जी रेसिपी आहे, ती मी केव्हा ट्राय केलेलं आहे तुमका माहिती आहे? तुम्ही नाही गेस करू शकत असतले. मी आज सांगते. जेव्हा मी गरोदर होते ना, म्हणजे माझी डिलिव्हरी झालेली. नेमकी माझी डिलिव्हरी ऑक्टोबर महिन्यात झालेली आणि त्याच्यानंतर थंडी सुरू होती आणि म्हाका ना अशी थंडी आणि सर्दी-विर्दी होऊ लागली. तर म्हाका भय दिसायला लागलो, की बाबा माझ्यामुळे माझ्या लेकाक नाही ना होवची सर्दी. म्हणून मी हे लाडू जे होते ना, ते स्पेशली बनवलंय स्वतःसाठी आणि ते लाडूचीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करतले. म्हणजे तुमच्या घरात सुद्धा कोण बाळंतीण बाई असतात ना, तिका आवर्जून हे लाडू तुम्ही बनवून द्या. आणि आजची जी रेसिपी आहे, त्याचा आता जास्त सस्पेन्स नको ठेवूया. तसं तुम्ही YouTubeच्या टायटलवर बघितलाच असतालात. मेथीचे नाही, तर आपले आहात जवसाचे. हे बघा जवस. हे आपले जवस फ्लॅक्स सीड्स म्हणतात ह्याका. हे ना तुमका ना साफ करून घ्यायची गरज हां. हे बघा. हे तुम्ही बहुतेक लोकांनी आपल्या जवळचे लोकल मार्केट जे असतं ना त्याच्यामध्ये मिळतात असं काही नाही आणि हे मी घेतले 200 ग्राम. कारण ह्याच्यामधलं मेन इन्ग्रीडियंट जो आहे ना म्हणजे मेन साहित्य तर हे जवसच आहेत. आज मी ह्या जवसाचेच लाडू करतले आणि ह्या जवसामध्ये ना ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स भरपूर असतात. त्याच्यामुळे हे आपल्या शरीराला खूप जास्त फायदो देतात हां. त्याच्यामुळे तुमका जर चान्स गावलो ह्या दिवाळीत, आत्ताची थंडी दिवाळी म्हणते सॉरी, थंडी, हिवाळा सुरू झालो हां. तर जर तुमका चान्स गावला आणि जवसाचे लाडू जर तुमका बनवायचे असेल, जास्त काही वेळ लागणार नाही. आता माझी रेसिपी करेपर्यंत 1 तास लागतले कारण ते तुला समजावून सांगेपर्यंत. तर अर्ध्या तासामध्ये हे लाडू आरामात होतात. आता हे जवस ना आपणाक वायच निवडूचे लागतात कारण ह्याच्यामध्ये मी निवडून घेतलंय, तरी पण जर भाजता मागा खय ह्याच्यामध्ये कांडे वगैरे असतात. तर असे भातामध्ये कांडे कसे असतात तसे किंवा कधी-कधी दगड पण असतात. जर असे दिसले ना, तर आपण ते निवडून घेऊया. म्हणून ह्या जवसना अगोदरच आपणाक निवडून घ्यायची गरज असता. चला, आता आपण बाकीचं साहित्य घेऊया. म्हणजे तुम्ही इच्छेनुसार ह्या साहित्य घेऊ शकता. मी काय-काय घेतलंय तर तुमच्याबरोबर शेअर करते आणि जर तुमच्याकडे काही टिप्स असतील ना, हे लाडू करता आणि त्या साहित्य आता माझ्याकडे अवेलेबल असतात ना, सुद्धा मी ह्याच्यात ॲड नक्की करतले. म्हणजे माझ्याबरोबर म्हणजे माका सुद्धा कळत ना, की ह्याच्यामध्ये अजून काय-काय घालू शकतात. म्हणजे पुढच्या वेळेला जेव्हा मी हे लाडू करून घेतले, तेव्हा त्या साहित्य घालतले आणि तसा इम्प्रूव्हमेंट करतले त्या लाडूमध्ये. जर कोणी काकी बघत असतील, मामी बघत असतील, आजी, सासू कोणीही बघत असेल आणि त्यांना खूप वर्षाचा अनुभव असेल लाडू बनवायचा थंडीतले, स्पेशली बाळंतिणीसाठी तर एकदा ना एकदा प्रत्येक जण बनवतात. तर तुमचा अनुभव माझ्याशी नक्की शेअर करा खाली कमेंटच्या रूपाने. मी ती कमेंट वाचतले आणि माझ्या रेसिपीमध्ये ती काय म्हणतात त्या गोष्टी ॲड करतले आणि तशा पद्धतीने ती मॉडिफाय करतले. चला, आता आपण जास्त वेळ नको घालूया. आ आपण 1-2 कमेंट बघूया. कोणी जर कमेंट केली तर माझा ह्यो मोबाईल हे ठेवलाय मी हां. नाही जवळ ठेवलं. बघते मी कोणी कमेंट केली आहे का? तर मी वाचते. हे बघा माझी सर्दी मी बोलले ना थंडी सुरू झाली आणि हे सर्दी तर आपल्या सॉरी जरा आवाज मोठा झाला. मी तसं सायलेंटवर टाकला. बघूया. आज काय करताय? तर आज मी करते जवसचे अळशीचे लाडू. अळशी सुद्धा म्हणतात. फ्लॅक्स सीड इंग्लिशमध्ये फ्लॅक्स सीड म्हणतात. तर त्याचे लाडू करतले. श्रिया म्हणते, "हाय." छाया लिहिते, "हाय, हाय ताई." सुनीता पण लिहिते, "हाय." सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. अशा प्रकारे आपलं परब किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करतोय विंटर स्पेशल थंडीमधले. आज आपल्या स्नेहा वहिनींना तुम्ही मिस करत असाल, पण त्यांचं काहीतरी काम होतं त्याच्यामुळे त्या नाहीयेत आणि मला सर्दी झाली तरी पण म्हटलं नाही. आजचा लाईव्ह आपला रविवारचा ठरलेला असतो आणि थंडीवर आणि सर्दीवर उपाय हा आता तुमच्याबरोबर शेअर केलाच पाहिजे. म्हणून म्हटलं आजचा लाईव्ह हा आपला झालाच पाहिजे. चला, आता आपण काय करूया बाकीच्या साहित्याकडे वळूया. तुम्ही ह्याच्यामध्ये
मी बघा डिंक घेतलेले असे ही अर्धा वाटीच डिंक आहे. हे डिंक ना एवढे घेतले ना तरी हे फुलतात. त्याच्यामुळे मी अर्धा वाटी घेतला. आता ह्याच्यामध्ये किती फुलान होतले ना ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर मी हे मखाने घेतले. म्हणजे हे मखाने ना, मखान्यामुळे चव खूप छान येतात. ही जी जवसाची चव वाढवण्यासाठी आपण हे ड्रायफ्रुट्स घेतले. मखाने, त्याच्यानंतर काजू, काजूमध्ये गोडवो असता. त्याच्यामुळे खूप छान लागतात जवसाचे लाडू आणि हे आपले बदाम आणि ही आपली वेलचीची पूड घेतली आणि मी गूळ अख्ख्या नाही वापरतले, तर मी गुळाची पूड घेतली. हे मी 1 वाटी आणि अर्धी वाटी असा करून घेतलंय. आता किती लागतला तर तुमका दाखवतोय. कारण गूळ असा चिरतो ना, गुळाची चव असताना ती काय-काय जणांका कमी लागतं, काय-काय जणांका जास्त लागतात. त्याच्यामुळे तुमच्या चवीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी-जास्त करू शकता आणि हे ड्रायफ्रुट्सचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी-जास्त करू शकता आणि मी घेतला हिसर सुक्या खोबरा, जा मी किसून घेतलंय. तुम्ही हिसर डेसिग्नेटेड कोकोनट मिळता ना आपला, ता सुद्धा वापरू शकतात आणि हे लाडू जास्तीत जास्त 10-15 दिवसातच संपव होय. जास्त असं स्टोअर करून ठेवूसारखं नाही आणि ह्या घेतले जायफळ. गेल्या रेसिपीत मी शोधी होते जायफळ कर, जायफळ कर, जायफळ कर. कारण ना जायफळ पण थंडीत म्हणजे थोडंसं ना आपण जे गोड पदार्थ बनवतो ना त्याच्यामध्ये जायफळ वापरावं. त्याच्यामुळे आपल्याला हे गोड पदार्थ बाधत नाही, पचायला खूप हलके होतात. म्हणून तुमच्याकडे जायफळ असेल तर नक्की वापरा. आता काय दाखवचा रवला माहिती आहे? आपली ही वेलची पूड आणि इथं मी घेतलंय हिसर तूप. अशा प्रकारे तुम्ही जर हिसर गूळ चिरून घेतलात ना, सुद्धा चालत. पण मी या गुळाची पूडच घेते नेहमी. हे बघा अशी आणि ही गुळाची पूड वापरल्यानंतर काय टेक्निक करू होई ना, म्हणजे लाडू आपले गोड झाले की नाही, हे मी तुमका आता पुढे करता दाखवते. आता आपण काय करू होया, गॅस पेटवूया. आता मी जाड बुडाची स्टीलचीच कढई घेऊ वया आणि ती पण अशी जाड म्हणजे लागता कामा नये. कारण हे फ्लॅक्स सीड आहात ना, ते आपणाक ना एकदम असे मंद गॅसवर हळू असे भाजून घेऊया. एकदम असं काय म्हणतात तो फास्ट गॅसवर भाजलात ना, तर हे जवस आपले असतले ना, ते जळतले आणि जळलं ना, की ह्याला करपल्याला जो कडूपणा येता. करपतात ना हे जवस, तेव्हा त्यांना कडूपणा येता. म्हणून ही काळजी घेऊया, की जाड बुडाची कढई घेऊया आणि त्याच्यात सुद्धा हे लो फ्लेमवर भाजू आहे. आज थोडी सर्दी चालू आहे. तुमच्या इथे थंडी असा की नाही ते खाली कमेंट करून सांगा आणि तुम्ही खरसून बघतात ता सुद्धा कमेंट करून सांगा. आपले हे आजचे तुम्ही म्हणत असाल मेथीचे लाडू नाही दाखवल्यानी, तर मेथीच्या लाडूची रेसिपी आपल्या परब किचनवर असा. ती ती तुम्ही आवर्जून जाऊन बघा, जर कोणाला मेथीचे लाडू हवे असतील तर. पण म्हटलं ती रेसिपी दाखवली, तर आज आपण थोडा वेगळा दाखवूया. म्हणजे हे जवस आणि त्याच्यामध्ये मी डिंक पण वापरते. असं म्हणतात जवस जवस ना हे शरीरात उष्णता देतात थंडीच्या दिवसात. म्हणून आपण म्हणतो ना सीझननुसार आपला आहार बदलावा, तसं असतं. जशी थंडी चालू होती तशी आतमधली उष्णता आपली शरीराला जास्त उष्णतेची गरज असते. कारण बाहेरचं वातावरण खूप थंड असतं त्याच्यामुळे. मग आपलं बॉडी टेम्परेचर कधी-कधी आपल्याला उष्ण जाणवतं ना, आपल्याला वाटतं अरे ताप बी बिलो की काय? पण त्या तसा नसता. आता आपली कढई बऱ्यापैकी तापलेली आहे. आता मी हे 200 ग्राम जवस जे आहेत ना, ते घालून घेते. सगळेच एकत्र आणि आता आपलं काम चमच्याचा आणि माझा गॅस मीडियमच आहे. हे असे चारही बाजून ढवळून घेऊया. आपण जर ढवळूचा सोडला, तर ते खाली करपतले म्हणा आणि हे जवस ना बारीक गॅसवरच भाजू आहे हां. आणि हे भाजले की नाही ते कसे कळतले ते पण तुमका सांगतात. हे सुद्धा ना जसे आपण तीळ भाजतो आणि तीळ जसजसे भाजाक लागतात, म्हणजे तिळामधनं तेल सुटाक लागतं, तसं ह्या जवसामधून पण ना तेल सुटाक लागतं. ह्याच्यामध्ये पण तेल असतं. म्हणून तुपाचं प्रमाण आपण कमी जास्त ते वळवताना करूया आणि जसं तेल सुटाक लागतं ना, तसं हे जवस सुद्धा असे तडतडाक लागतात. म्हणजे आवाज करू लागतात. जसे तीळ आवाज करतात ना, तड, तड, तड. आपण मोहरी कशी टाकली, की मोहरी पण अशी तडतडाक लागतात, की आपणाक समजता, की अरे हां, मोहरी फ्राय झाली. तसे हे जवस सुद्धा आता तडतडाक लागतले. बाकी कोणाचे काय खाली कमेंट असतात किंवा काय असतात, काय विचारूचं असतात किंवा काय सांगूचं असतात, तर कमेंट करा. आता एवढी बडबड काय करू? तर तुम्हीच खाली काय तर कमेंट करून सांगा. आपलं हे कंटिन्युअस असे कमीत कमी असं म्हणतात तुम्ही टायमर जरी लावलात ना, तरी तुम्ही बघा कमीत कमी 5 मिनिटं तरी लागतली. हे जर व्यवस्थित भाजले नाही ना, तरी ह्याची चव चांगली नाही लागायची आणि जास्त भाजले तर कडू होतली चव. म्हणून हे जवस भाजणं हे सुद्धा एक बोलतात ना, एक प्रकारची कलाच आहे, की हे कितपत भाजावं आहे. कडू लागले तर सगळे लाडू म्हणतात ना, बाकी कोण खाऊचे नाही, आपल्या एकट्याकच खाऊचे लागतले. म्हणून हे जवस व्यवस्थित स्लो गॅसवर आपण फ्राय करून घेऊया. तसं या जवसला अजून काय-काय म्हणतात, अळशी म्हणतात, फ्लॅक्स सीड म्हणतात आणि जवस म्हणतात. अजून कुठे-कुठे काय-काय म्हणतात?
ते काय म्हाका माहिती नाही. जर कोणाक माहिती असत म्हणजे कुठल्या तरी राज्यात काहीतरी वेगळा नाव असत किंवा इंग्लिशमध्ये जसं फ्लॅक्सीड नाव आहे तसं दुसरं नाव काय असत तर तुम्ही खाली सांगा. बघा बरोबर 5 मिनिटं लागतली. तुम्ही जर टायमर लावलात ना तरी चालत. 5 मिनिटाच्या वर हे भाजूसारखे नाही आणि सतत ह्याका ढवळत राहा वया. तसे कोणी कोणी मेथीचे लाडू केलात. मी तर केलंय आणि आता जवळ-जवळ संपत इले. तसे म्हणजे मी नाही केलंय. माझ्या बहिणीने माका करून दिला मेथीचे लाडू आणि मेथीमध्ये डिंक तिने मस्त अख्खा घातलाय. काय-काय जण काय करतात, डिंक घालतात मेथीच्या लाडूमध्ये. हे बघा. आता हे वाईज-वाईज तडतडाक लागले. सॉरी हां. तर डिंक घालतात आणि मिक्सराक लागतात आणि त्याची पूड करतात. पण तसा न करताना ह्या सुद्धा लाडूत मी डिंक घालूचं कारणच ते आहे, की ते अख्खे रवले आणि दाताखाली क्रंचीनेस आला ना, की त्या अळशाच्या लाडूची टेस्ट डबल होता. म्हणजे खूप छान लागतात. आता मालवणीमध्ये मी बोलते नाही तर अळशी म्हणतात नाही तर अळशाच्या म्हटल्याबरोबर तुम्ही कमेंट करून सांगतात. तर मालवणीमध्ये असं शब्द वापरतात म्हणून. नाही बघा वायस माका माका तरी आवाज येता. माझो माका आवाज येऊ लागलो. हे जवळजवळ 5 मिनिटं होय दिली. नेहाने लिहिलं ड्रेस खूप छान आहे. थँक्यू सो मच. जवळच आहे ना आपल्या महाराष्ट्रात जास्त बोललं जातं. अळशी विदर्भ आणि खानदेशात बोललं जातं. आणि जे हिंदीमध्ये अलसी बोलतात, अलसी. गुजरातीमध्ये अळशी म्हणतात. संस्कृतमध्ये अतसी म्हणतात. वाह! म्हणजे वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळं म्हणतात. आता हे बघा. आवाज इलो आणि हे तडतडतात पण आणि उडतात पण बघा. आवाज आला असेल तर खाली कमेंट करून सांगा. सुंठ पावडर घाला थंडीत. हो, सुंठ पावडर आम्ही नक्की घालू. घालते मी आता असेल ना तर बघते आणि ह्याच्यात घालते, ऍड करते. थँक्यू सो मच. कोणी ते कमेंट केली आहे नेहा. थँक्यू. हो, सुंठ पावडर घालते जर असेल तर. आता हे बघा तडतडायला लागले. आता मी यांना काढून घेते. आधी कपडा आता ह्यांना मी काढून घेते. असं वाईस कढईतच वाईस गरम कढई आहे ना त्या कढईत जरा वाईस त्यांना भाजू दे, फ्राय होऊ दे. तोपर्यंत गॅस बंद करून वाईस 1-2 मिनिटं ह्यांका असं मी ढवळत आहे. म्हणजे कुठे कुठे जर अळशी भाजाची रवली असत ना तर भाजली जाईल. नेहाने लिहिलं हो आवाज येते. कन्नडामध्ये अगशी म्हणतात. ओके राधिका रावने लिहिलं हो कन्नडामध्ये अगशी. थँक्यू सो मच. सविताने लिहिलंय प्रमाण परत सांगा. हो मी नक्की सांगते. बघा मी सर ना अळशी हो मेन इन्ग्रेडियंट्स हा म्हणजे आज मी अळशीचे लाडू करते त्याच्यामुळे अळशीचं प्रमाण 200 ग्रॅम जास्त घेऊया. त्याच्यानंतर हे मखाने मी 1 वाटी. हे बरोबर एवढी वाटीच आहे पण काय माहिती हे मखाने पूड केल्यानंतर याची अर्धी वाटीच होतले. म्हणून मी असं मोठ्या वाटीमध्ये घेतलंय. त्याच्यानंतर काजू आणि बदाम घेतले. हे अर्धी-अर्धी वाटी आपणाक बस. त्याच्यानंतर ह्या डिंक घेतलंय. तर आम्ही अर्धी वाटी घेतलंय. गुळाची पावडर आहे ना ती 1 आणि अर्धी वाटी. कारण ही जर आपणाक कमी गूळ लागला ना तर ह्याच्यामध्ये आपण ही गुळाची पावडर अजून घालू शकतो. त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी वेलचीची पावडर घेतली आणि हे बघा हे सुकं खोबरं आपण अर्धी वाटी घेतलंय, अर्धीच वाटी आणि 1 जायफळ कारण जायफळ ना थोडंसं टाकलेलं खूप असतं आणि हे मी तूप सध्या अर्धी वाटी घेतलंय. आता हे किती लागतं ना हे मी तुमच्या समोर सांगते कारण कुठले पण लाडू करताना ना तूप कधी-कधी कमी जास्त होतं. कारण ना ते लाडू म्हणजे काय-काय हे गोष्ट असतात ना जसे आपण मेथीमध्ये गव्हाचं पीठ टाकतो ना तेव्हा ते लाडू म्हणजे जे तूप असतं ना ते आकसलं जातं. म्हणून आपण प्रमाण कधी पण ना ते आपण जेव्हा लाडू वळवायला जातो ना आपल्याला वाटलं की अरे ह्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण कमी पडलं तर थोडंसं तूप वरून आपण गरम करून घालू शकतो.
सध्या मी अर्धी वाटीच घेतलंय हे बघा इथे. आणि आज आपण बनवतोय 200 ग्राम हळूचे लाडू. ते किती होतले ते मी तुमच्या समोर दाखवते. कारण मी कधी बनवलेलं आहे, पण मी ते असं काय बोलतात ना, असं बनवून प्रमाण नाही केलेलं आहे. कारण त्यावेळेला बाळंतीण होती. त्याच्यामुळे स्वतःसाठी स्वतःच ते लाडू बनवलेले. तसे ते लाडू 10-12 झालेले. आता किती होतात हे तुमच्यासमोर मी दाखवते. तसं हे अळीव काढूक ना, असा भांडा घेऊया. प्लास्टिकचा भांडा तुम्ही घेऊ नको. तसं मी चाळणीत घेते. कारण ही चाळणी ना, हे अळीव मस्त थंड होतले आपले बाकीचे पदार्थ भाजेपर्यंत. कारण हे थंड होवंय तेव्हाच आपण जाऊन हे का मिक्सरात लावतलो. तर आता मी काढून घेते हे. 2-3 मिनिटं आपली झालेली आहेत. आणि आता आपण दुसऱ्या गोष्टी भाजूक घेऊया. कढई गरम हा. जर कोणाक बनवचे असतील ना, तर तुम्ही नक्की आमका पिन करून सांगा. ह्याचं प्रमाण तसं मी परत एकदा सांगलंय. आज आपण बनवतोय अळीवचे लाडू. अळशीचे लाडू. अळीवच येत आहे तोंडात, सॉरी. फ्लॅक्सीड जे म्हणतात ना ते. अशा प्रकारे आपलं हे काढून झालं. आता मी कढई परत ठेवते. आता कढई गरम आहे. त्याच्यामुळे कपडूच घेते बाबा. हात भाजात कुठली पण वस्तू किचनमध्ये करताना ही काळजी घेऊ बाई. बाजूक ठेवते. आता आपण गॅस बारीक करूया. सॉरी, सर्दी झाली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण पहिलं आपलं हे जे सुकं खोबरं आहे ना, ते भाजून घेऊया. कारण हे भाजताना ना, आपल्याला तुपाची किंवा तेलाची गरज नाही लागत. म्हणून आपण सुकं खोबरं पहिलं भाजून घेऊया. सुकं खोबरं कशातही वापरत असू ना, तेव्हा ते भाजणं खूप गरजेचं आहे. नाहीतर मग लाडू आपले जास्त दिवस टिकणार नाही. म्हणजे 10-15 दिवस किंवा महिन्याभराच्या आत जर आपल्याला लाडू संपवायचे असतील ना, तर ज्या गोष्टी आपण स्पेशली सुकं खोबरं घालतात, मी तर घालते. तर सुकं खोबरं नक्कीच भाजून घ्यावं. त्याच्यामुळे लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होते. असंच जर सुकं खोबरं तुम्ही घातलात ना, तर ते लाडू जास्त दिवस टिकत नाही. जर तुम्हाला आवडत नसेल सुकं खोबरं, तर मी मगाशी सांगितलं तुम्ही अर्धा वाटी ना डेसिग्नेटेड कोकोनट असतं ना, काही-काही जणांना डेसिग्नेटेड कोकोनट आवडतं. पण ओलं खोबरं नका घालू हां. कारण ओलं खोबरं घातलं ना, घालू शकता, पण ओलं खोबरं जर तुम्ही वापरलात ना, तर ते लाडू तुमका पटकन संपवायचे लागतले. जास्त वेळ तुम्ही ठेवू शकत नाही. आता ह्या सुक्या खोबऱ्या ना, मी वाटून नाही घेतलंय मिक्सरात, असाच घालतले. कारण असा तर लाडवामध्ये दिसतं ना, थोडंसं पाहिजे तर एक एक म्हणजे बोलतात ना, थोडासा फिरवून घेतलाय मिक्सरात, म्हणजे वाईस जरा बारीक होऊ नये. तसा मी हा असाच घालते अख्ख्याच्या अख्खा. म्हणजे लाडू खाताना तर सुकं खोबरं दाताखाली येतं क्रंचीनेस म्हणतात ना, तो खूप छान लागता. तर आता ह्या खोबरा चांगला जोपर्यंत याचा सुगंध येणार नाही ना, तोपर्यंत भाजूया. आणि ही सगळ्या गोष्टी आपल्याला मंद आचेवरच भाजूच्या आहात. आज आपण बनवतो आहोत अळशीचे लाडू, जवस जे म्हणतात, फ्लॅक्स सीड, त्याचे लाडू बनवतोय. थंडीमध्ये आपल्याला उष्णता देतात, आपली कंबरदुखी चालू होते. महिलांना तर म्हणतात ना 30शी नंतर किंवा 40शी नंतर तर हे त्रास खूप होतात. केस तर एवढी गळायला सुरुवात होतात ना, की विचारू नका. आणि थंडीत सांधेदुखी, हाडंदुखी हे तर चालूच असतं. मला शिंक येते, सॉरी. सॉरी, मी हात धुवून आलेच. आता काय करूस तर थंडी सुरू झाली तशी मला सर्दी सुरू झाली. जशी मी सांगत होती ना, आजची लाईव्ह मी करणार नव्हती या सर्दीमुळेच, पण काय करू, करावी लागली. आता हे बघा आपलं सुकं खोबरं भाजून झालंय. जास्त पण करपवायची गरज नाही. आता मी हे आपल्या ताटात काढून घेते डायरेक्ट, नाहीतर खाली लागतं हां हे सुकं खोबरं कढईमध्ये. आता हे जरा कढई मी साफ करून घेते, म्हणजे हे जे खाली लागलेलं सुकं खोबरं आहे ना, ते हे होईल. हे बघा. आणि सुकं खोबरं ना असं भाजलं ना, की हे बघा, छान असं भाजलंय आपण. जास्त पण करपवायचं नाही. आणि ह्याला आता थंड होण्यासाठी आपण असं पसरवून ठेवूया ताटामध्ये. म्हणजे ह्या पटकन थंड होताला. आता आपण मी कढई वाईज धुवून येते, म्हणजे पुसून घेते हे का. आता आपलं ते
काम झालेलं आहे. सॉरी. मध्ये-मध्ये मी जरा हे झाले, माझी थोडीशी तब्येत डाऊन आहे. आय एम सो सॉरी. आता आपण काय करूया माहिती आहे, ह्याच्यामध्ये डिंक भाजून घेऊया अगोदर आणि डिंक भाजण्यासाठी मला हे लागणार आहे. आता ह्याच्यात आपण 1 चमचा तूप घालूया. कारण डिंक हे तुपातच भाजले पाहिजे. 1 आणि थोडासा अर्धा. कारण बघूया आपण किती आता अर्धी वाटी डिंक आहे ना, तर आता मी किती घेते ते बघूया. फुलतात हे डिंक. हे बघा, थोडे-थोडे घालायचे असतात हां डिंक, एकदम असे जास्त नाही. कारण हे डबल टिबल साईज होते हे बघा ह्याची. हे बघा असे. तुम्ही डिंक तळताना ना पाहिजे तर गॅस जास्त मोठा करू शकता. कारण डिंक असे काही करपायची भीती नसते. त्यांना व्यवस्थित असं आपल्याला डबल म्हणजे हां, आता हे डिंक ना डबल होतात. आता मी काढून घेते. हे बघा असे आपण आता काढून घेऊया. तर परत थोडेसे डिंक आपण घालूया. हे बघा. थोडे-थोडे करून डिंक आपल्याला फ्राय करायचे आहेत. म्हणजे मी फ्राय करून घेते. झाले. कुणाकुणाला लाडूमध्ये डिंक आवडतात ते सांगा. मला तर खूप आवडतात. लाडूमध्ये आणि डिंक पण खूप गरम असतात हां. आपल्या शरीराला खूप उष्णता देतात आणि आपल्या शरीराला खूप फायदे पण देतात. म्हणून काही-काही जण नुसत्या डिंकाचे सुद्धा लाडू करून खातात हां थंडीच्या दिवसात. पण हा लाडू ना म्हणजे आज एका दिवशी एकच लाडू खायचा. एका दिवशी 2-4 लाडू नाही खायचे. कारण ते जास्त गरम पडतात म्हणून. म्हणून एका वेळेला एकच लाडू खायचा. आता असे सगळे मी भाजून घेते. आता झालं. तर कढईमधनं काढून घेऊया. हे बघा. डिंकच भाजताना तो व्हिडिओ मोठा होतो ना, तसं ना करा. म्हणजे हे आपण जे लाडू करून जातो ना, मेथीचे लाडू किंवा आता जसे मी अळशीचे फ्लॅक्स सीडचे लाडू करते, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कधी, केव्हा भाजायच्या ना, हेच महत्त्वाचं असतं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या. ह्याला तुम्ही ना थंड झाल्यानंतर असं म्हणजे थोडासा दाब देऊन हे असे हे करू शकता, बारीक करू शकता मिक्सरला लावण्यापेक्षा. ह्या सगळ्या गोष्टीच भाजून घातल्या जातात. बाकी काय लाडूमध्ये म्हणजे असं आता बस झाले एवढे डिंक. आता मी एवढूसं ठेवते कारण मला असं वाटतंय, की हे बघा फुलून एवढे नाहीतर खूप जास्त होईल डिंक. तर एवढा डिंक बस झाला. आता मी हे काढून घेते. आपले डिंक असे तयार झालेले आहेत. हे बघा. म्हणजे जवळ-जवळ अर्धी वाटीच. आता आपण काजू आणि बदाम जे आहेत ना ते एकत्र. कारण हे काही जास्त भाजूची गरज नाही. जराशी शेकतले मी गरम करतले बस. हे बघा लगेच असे ह्यांका ना क्रंचीनेस येऊया ना म्हणान. ह्यांका वायच असा भाजून घेऊया. आता मी काढून घेते. हे सगळ्या गोष्टी ना मिक्सरला लावच्या अगोदर ना थंड होऊया. हे बघा. आता मी ह्याच्यात मखाने घालतले. जे मी ठेवलेलं आहे. अरे एक मखानो काय पडलो. ये. आणि मखाने काय करतो ना माहितीये, एक चांगली गोष्ट करतो ना, अख्खा तूप जा आहे ना कढईचा, तर आपल्या अंगांग लावून घेतो.
आता हे मखाने असे फ्राय केले ना, की ह्याचं सुद्धा एक क्रंचीनेस म्हणजे पूड तयार होक ना आणि त्याची क्रंचीनेस म्हणजे अशी काय म्हणतात त्या का मराठीत? तशी छान चव लागतात, क्रंची चव आणि ह्याची पूड पण खूप छान होता. त्याच्यामुळे हे मखाने ना तुपात भाजू आहे. काही-काही जण काय करतात नुसते मखाने तुपात घालतात आणि ह्याच्यावर ना मस्त अशी आपली लाल मसाला पावडर किंवा तुम्ही चाट मसाला पावडर जी असते ना, ती अशी भुरभुरतात आणि मस्त हे मखाने असेच तुपात भाजलेले सकाळी-सकाळी नाश्त्याला पण खातात. त्यामुळे हे मखाने खायचे पण खूप फायदे असतात हां, आपल्या शरीरासाठी. तर हे मखाने पण तुमका गावले ना, तर आवर्जून तुम्ही घाला. आता मी काढून घेते काय-काय मखाने उरतात. बस झाले एवढे फ्राय. आता जे उरतंय ना, ते मी घेते ह्याच्यामध्ये. आता आपलं बऱ्यापैकी जे साहित्य होता, तर सगळा भाजून झालेला. आता काय रवला नाही. आता आपण एक-एक वस्तू ना हां, आता मी परत एकदा तुमका दाखवते. अळशी आपली खाई गेली ती. ही बघा. आज आपण करतो अळशीचे लाडू. हे अळशी बघा आता थंड झालेली आहे. ही म्हणून मी पसरवून चाळणीतच थंड करून ठेवलंय. कारण ना ती खूप जास्त गरम होतात. ती काय गरम होऊक ना जवळ-जवळ 5 ते 6-7 मिनिटं लागली म्हणान. तशीच थंड होऊक सुद्धा त्याला भरपूर वेळ लागता. म्हणून ही व्यवस्थित थंड झाली ना, तरच आपण ही मिक्सरला लाव होईल, नाहीतर मिक्सर गरम होईल. आणि त्याच्यानंतर मी हे 200 ग्रॅम अळशी घेतलंय म्हणजे जवळ ही 2 वाटी अळशी घेतलंय. त्याच्यानंतर हे काजू बदाम जे आहे ना, मी गॅस बंद करते. हे काजू बदाम जे आहे ना, ती 1 वाटी घेतलंय. 1 वाटी काजू नाही सॉरी अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम म्हणजे ह्या दोघांचं मिश्रण 1 वाटी झालं हे बघा इथं 1 वाटी. त्याच्यानंतर जरासा जायफळ घेतला, एवढा जायफळ नाही, वायसचा किसून आणि डिंक सुद्धा मी अर्धी वाटी घेतलाय, पण ते असे भाजले ना तुपात, की ते डबल होतात हे बघा आणि जो डिंकाचा आवाज येतो ना हे बघा, असं छान येतात आणि त्याच्यानंतर ह्या जो खोबरा सुद्धा आहे ना, त्यासुद्धा मी या सुक्या खोबरा घेतलाय, असा अर्धी वाटी. तुम्ही डेसिग्नेटेड खोबरा सुद्धा घेऊ शकता. त्यासुद्धा वाईज असा भाजून घेऊया आणि ह्या हिसर असा हातानंच चिरूया. म्हणजे बोलतात ना, असा चुरगळूया. ह्याका मिक्सरला लावायची गरज नाही बघा. भाजल्यावर ना ह्याचा चुरो आरामात होता. ह्याका काही एक मिक्सरला लावायची गरज नाही. आता थंड झाला म्हणून मी असा ह्याका चुरून घेते. हे बघा झाला. ह्याचं काम फिनिश. आणि त्याच्यानंतर ह्या वाईज अख्ख्या ना, त्या नको घालूया आपण. त्याच्यानंतर मी या गुळाची ही जी पावडर घेतली तुम्ही गूळ सुद्धा घेऊ शकता चिरून. ही वेलचीची पावडर आहे. आपण अर्धा वाटी तूप घेतलं. आता किती लागतं आता मी तुम्हाला दाखवते. एवढाच साहित्य घेतलंय आणि आता आपण एक-एक करून मिक्सरला ह्याची भरड करून घेऊया. तर सुरुवात आपण अळशीपासून घेऊया. त्याच्यासाठी मिक्सर ना एकदम कोरडं होईल हां, म्हणजे त्याला जरा पण पाण्याचा अंश नसावा. आता हे बघा, मी छोटंच मिक्सरचं भांडं घेते. आता ह्याच्यामध्ये आपण अळशी बघूया किती मावते. ही 200 ग्रॅम अळशीची पूड आरामात होईल. हे बघा. आता आपण ह्याची पूड करूया आणि मोठी परात घेऊया. त्या परातीमध्ये आपण एक-एक वस्तू आता घालून घेऊया. आता आपण कुठे ठेवूया? असं हे का लांब-लांब करूया. हे जे गोष्टी झाले ना, त्यांना असं वायच लांब करूया. आणि आता मेन म्हणजे ह्याच्यासाठी ना मोठा भांडाच वया हां. म्हणजे तुम्ही टोपात सुद्धा घेऊ शकतात. मी असा परातीत घेते म्हणजे परातीत आपला सगळ्या गोष्टी अशा मिक्स करू बरे पडतात म्हणा. आता मी ह्याका मिक्सराक लावून घेते. ह्याची पूड करते. बस हे बघा. आईला पूड केल्यावर जो वास आला म्हणजे सुगंध आला ना, तो माझी सर्दी असून सुद्धा मला सुगंध खूप छान आला. आता काय करूया हे बघा. आता हे बघा. आपली ही आपली जी अळशी आहेत, त्यांची पूड तयार आहे. ती आपण ह्याच्यात घालूया. हे बघा. वाटतं की नाही, हे लाडू आत्ताच बनवून तुम्ही सुद्धा बनवून तयार करा. नक्की वाटतले आणि तुम्ही नक्की हे लाडू बनवून बघा. तुमका खरंच आवडतले ह्याची गॅरंटी घेते. कारण तुम्ही मेथीचे, हलीमचे, ह्याचे त्याचे लाडू नेहमी बनवता. पण हे लाडू तुम्ही एकदा बनवून बघा. आता बारी इली मखाण्यांची. हे सुद्धा वाटून घेऊया. ह्याची सुद्धा पूड करून घेऊया. एक-एक करून घेऊया. भाजताना सुद्धा जो सिक्वेन्स मी सांगलाय ना, की पहिला
अळशी भाजूया, त्याच्यानंतर सुका खोबरा भाजूया, मग तूप घालूया, मग त्याच्यामध्ये आपण काजू, बदाम किंवा जे अक्रोड वगैरे तुम्ही घेतलात तर ते भाजू आहे आणि त्याच्यानंतर मग त्या तुपामध्ये आपलं पण नाही सॉरी पहिलं डिंक भाजूया, नंतर त्याच उरलेल्या तुपामध्ये आपले काजू, बदाम भाजूया आणि मग शेवटी मखाने म्हणजे जर कढईचं तूप असतं ना, तर मखाने पूर्ण आपल्या अंगाला लावून घेतात, म्हणजे शोषून घेतात आणि मग ते म्हणजे बोलतात ना आणि ह्या सगळ्या वस्तू थंड झाल्यावर आपण एक-एक करून मिक्सरला लावून घ्यायच्या. आता आपण हे आहे बघा, मखाण्याची सुद्धा पूड झालेली आहे. आता ती सुद्धा आपण घालून घेऊया. आता आपल्याला सुकं खोबरं घालायचंय. माझ्या लेकाला जरा पाणी पाहिजे, ते मी जरा देऊन येते. हे घे. आता आपण सुकं खोबरं घालून घेऊया ह्याच्यामध्ये. हे बघा, ताटाला लागलेलं पण आपण असं काढून घेऊया. आता आपण हे जे ड्राय फ्रुट्स आहेत ना, ते लावून घेऊया मिक्सरला. हे लाडू सोपे वाटले की नाही तुम्हाला? खाली कमेंट करून नक्की सांगा आणि झटपट सुद्धा होतात की नाही हे सुद्धा नक्की सांगा. आपण म्हणतात ना मुलांना शाळेत सोडून आलो किंवा आपल्याकडे सगळी घरातली कामं झाली, की आपल्याकडे जो फावला वेळ असतो ना, त्याच्यामध्ये हे लाडू आपण झटपट तयार करू शकतो. आता जसं मी तुम्हाला सांगले ना, आता हे जे डिंक ते मी काय असे मिक्सरला लावायचे नाही, असेच हाताने क्रश करून ह्याच्यात घालून घेते. हे बघा. तुम्ही हवे तर वाटीच्या साहाय्याने क्रश करू शकता. पण मी बहुतेक वेळेला असेच करते आणि हे मस्त लागतात सुद्धा. ह्याच्यामध्ये बघा एक क्रंचीनेस असतं ना, मस्त लागतात. हे बघा असे. जास्त काय आहे का बारीक बारीक पूड केली ना जास्त याची तर मजा निघून जाते. हे बघा तुमका आवाज इलो की नाही नक्की सांगा. माका तर येता कारण मी या कॅमेऱ्याच्या जवळ आहे ना माईकच्या. आता हे आपल्या सगळ्या गोष्टी झाले. आता मी या चमचो वाईज बाजूक ठेवते. आता काय आपण करूचा आहे ना आता बघा हात थोडेसे हे झाले. आता हे बघा ह्या जायफळ. आता मी ह्या घेते वाईज किसनी घेते. हे बघा आता एवढ्या एवढा जर आपलं साहित्य आहे त्याका वाईज अर्धा जायफळ. हे बघा जास्त पण जायफळ झालं ना तर झोप येता. पचण्यापुरतीच जायफळ आणि चवीपुरतीच. हे बघा एवढा बस. हे बघा एवढा किसून मी घेतलाय. बस झाला. आता मी जायफळ ठेवते आणि आता मी इसर गूळ ना गरम करून नाही घालणे असाच घालते. हे बघा आता मी कमेंट घेते जराशा. कोणी कोणी कमेंट केलंय. अनिता लिहिते मी करतलय. हो नक्की करा. सारिका लिहिते कसले लाडू. आपण आज फ्लॅक्स सीडचे लाडू करतोय म्हणजे अळशीचे लाडू करतोय. आज वहिनी नाही वाटतं. हो नाही आहेत. त्यांचं जरा काम होतं. नीलम लिहिते हाय. हाय ताई. अजून कुणाचे काही कमेंट असतील किंवा काय हे असेल तर तुम्ही नक्की सांगा. अळशी पण बोलतात. हो, अळशी पण बोलतात, जवस पण बोलतात, फ्लॅक्स सीड्स पण बोलतात आणि कन्नडामध्ये पण एकीने कमेंट केलेली त्या ताईंनी. त्यांना काय म्हणतात, "ताई डिलिव्हरी नंतर वेट कसं कमी केलं प्लीज सांगा." डिलिव्हरी नंतर वेट कमी मी कसं केलं, तर काय नाही थोडंसं बोलतात ना रनिंग करायची, थोडंसं आपल्या रेग्युलर ह्याच्यामध्ये योगा करायचा जेवढा आपल्याला जमतो. नाही योगा जमला तरी मी थोडेफार सूर्यनमस्कार करते 8-10 आणि आवर्जून अर्धा तास चालायचा प्रयत्न करते. तो मी करतेच करते. आठवड्यातून 2-4 दिवस तरी चालते. त्याच्यानंतर नेहाने लिहिलंय अळीव घातले तरी चालेल. हो, अळीव घातले तरी तुम्ही चालू शकतात. पण खूप जास्त गरम-गरम नको. कारण डिंक आपण घालतोय, अळशी पण घालतोय, सगळंच गरम पदार्थ घालतोय. गुळाचा गुणधर्म पण गरम असतो. त्याच्यामुळे हलीव पण घातलं ना तर अजून जास्त ते लाडू गरम पडतील. म्हणून मी ह्या वेळेला अळीव नाही घातलं. पण अळीव घातले तरी चालेल. थोड्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. ज्यांना अळीव आवडत असेल त्याची.
राधिका लिहिते, माझी वरली कमेंट वाचा ना प्लीज. मला माहिती नाही काय कमेंट होती, तुम्ही परत केल्या. सर्वांच्या कमेंट्स वाचा. हो, नक्की वाचते मी आता. प्रमिला लिहिते, काय आहे हे? आज आपण करतो अळशी फ्लॅक्ससीडचे लाडू. लक्ष्मी लिहिते, हाय. हाय ताई. नेहाने लिहिते, हो आवाज आला. हो, थँक यू. अगशी म्हणतात, हो. अजून कोणाला ह्या लाडूविषयी किंवा काही सजेशन असतील, सुंठ पावडर घाला. हो, सुंठ पावडर मी शोधते जरा, माझ्या फ्रीझरमध्ये आहे. ती मी घालते. मेथी पण थोडी घालायला हवी. हो, मेथी पण घालायला हवी, पण जसं मी अगोदरच सांगितलं ना, सगळंच गरम-गरम पडेल ना, म्हणून मी जरा थोड्या गरम वस्तू, तसं तर तीळ पण घालतात. तिळीने पण तो म्हणतात ना, खूप छान लाडू होतात. पण सगळंच गरम-गरम घातल्यानंतर ते चव बॅलन्स होणार नाही. म्हणजे थोडीशी चव बॅलन्स झाली पाहिजे ना अळशीची. आजचं मेन इन्ग्रीडियंट्स आपली अळशी आहे. मग त्याची चव ती आपल्याला मिळावी म्हणून मी थोड्याफार गोष्टी आहेत ना त्या अव्हॉइड केल्या. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्या ॲड करून तसे लाडू तुम्ही नक्की बांधून बघू शकता. आता आपण गूळ पावडर टाकली. आता आपल्याला इथे कढईचं काम आहे. आपण तूप गरम करून घेऊया आणि ते तूप आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता मी काय करते माहिती आहे, हे गूळ पावडर घातल्यानंतर ना तूप थोडंसं गरम होऊ दे. गूळ पावडर मी अख्खी वाटी ही जी आहे ना, ही तुम्ही इथे गूळ गूळ जर चिरलं असेल ना, तर ते तुपामध्ये मिक्स करून घालू शकता. पण मी इथे गूळ पावडर घेतली आहे ना, म्हणून मी अशीच हाताने मिक्स करते. माझी सुंठ पावडर राहिली आहे, सॉरी. ती मी बघते, 1 मिनिटं द्या मला. आता मी सगळं असं हाताने मिक्स करून घेते. आता हे बघा, इथे एक ट्रिक आहे हां. आता हे लाडू गोड झाले की नाही, ते आपल्याला कळण्यासाठी आपण काय करूया माहिती आहे, थोडेसे हे आपण असं हातात घेऊया, मिक्स केल्यावर आणि थोडीशी मी चव घेऊन घेते. सॉरी हां, उष्टवत नाहीये, जराशी चव घेते. म्हणजे गूळ पावडर जर कमी असेल, तर ती अर्धा वाटी गूळ मी ह्याच्यात घालते. म्हणजे जसं मी सांगितलं ना, गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हं, मला परफेक्ट वाटतंय. थोडंसं गूळ मी घालते, पण मला परफेक्ट वाटतंय आणि हे थोडंसं गूळ घालून मी परत मिक्स करते. हे बघा. आता आपली कढई गरम झाली. त्याच्यामध्ये आता तूप किती लागतं ते मी तुम्हाला दाखवते. मी मगाशी थोडं 1-1.5 चमचा तूप घेतलेलं होतं. ह्याच्यामध्ये बघा कुठे-कुठे असे अख्खे काजू राहतात ना, ते बाजूला काढायचे, नाहीतर वळताना ते लाडू वळत नाही. कधी-कधी काय-काय बारीक होत नाही ना म्हणून. हे नंतर आपण खाऊ शकतो. काय वाया जात नाही. हे बघा असं परत एकदा मी टेस्ट करून बघते. म्हणजे मला कळेल, स्वतःलाच स्वतःची चव कळते ना, की बाबा गूळ बरोबर लागला की नाही. जर ह्याच्यामध्ये गूळ कमी झाला असेल आणि मी वळायला घेतले, तर नंतर मी काय करू शकत नाही ना म्हणून. हं. हं. आता गूळ बरोबर आहे. जर मी अजून घातला ना, तर ते खूप जास्त गोड होतील. आता आपली कढई गरम झाली. हां, सुंठ पावडर 1 मिनिट हां. सुंठ पावडर 1 सेकंड हां. आठवली मला. जरा काहीतरी द्या म्हणजे मी ती काढू शकते. सुंठ पावडर तुम्ही सुद्धा आवर्जून घाला. त्याने खरंच खूप छान चव येते. हां, ही बघा. इथे लिहिलेलं आहे हां, जिंजर पावडर. आता ती मी किती घालते ते बघते. अंदाजाने थोडीशी घालते. तसं ही बघा, अर्धा चमचा, 1 चमचा तरी, कारण एवढं मिश्रण आहे ना, तर ही घालते. थँक मी विसरली होती. पण आवर्जून सांगितल्याबद्दल थँक सो मच. आता आपण परत मिक्स करून घेऊया, म्हणजे सुंठ पावडर सगळ्यात लागावं ना. हे बघा अशी. जर कोणाक हे लाडूची ऑर्डर द्यायची असतात किंवा मेथीचे लाडू हवे असतील ना, तर तुम्ही आमच्या नंबरवर WhatsApp करू शकता किंवा कॉल करू शकता. आम्ही ऑर्डर घेतो लाडूंची. तुम्हाला नक्की बनवून देऊ. असे जसे आम्ही जे प्रॉडक्ट वापरले, शुद्ध तुपातले ते. आता ना ह्याच्यात तूप घालूया. मी पूर्ण जे तूप आहे ना, ते कडवून घेणं गरजेचं आहे. आपल्याला जास्त तूप फक्त वितळवायचं आहे हां. हवा म्हणजे ह्याला वाफ नाही काढायची, फक्त तूप वितळवायचं आहे. आता हे तूप वितळलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि कपडा घेऊन हे तूप त्याच्यात घालते. मला वाटतं थोडं लागेल तूप तरी पण.
हे बघा, हे अर्ध वाटी तूप मी घातलंय कारण सगळंच पावडर आहे ना, तर आपल्याला अंदाज येत नाही की किती. मग असा हा चमचा घ्यायचा कारण तूप गरम आहे ना, आणि हे परत मिक्स करायचं. तर ह्याच्यात तूप अजून लागणार आहे. मी आता परत तूप घेते. आता तुम्हाला दाखवते किती तूप घेते ते. आता आपण अर्धी वाटी तूप वापरलंय. अजून माझ्या अंदाजे अर्धी वाटी तूप लागणार आहे. कदाचित अर्ध्यापेक्षा जास्त पण लागेल तरी पण. आता मी गॅस बंद केलेला. तो खरं सांगू, सुंठ पावडर टाकल्यानंतर जो सुंठ पावडरचा सुगंध आला ना, तो खूप छान आला. थँक्यू सो मच नेहाताई, तुम्ही सांगितलं त्याबद्दल. कारण मी खरंच विसरलेली, माझ्या लक्षात होतं की सुंठ. आता ह्याच्यामध्ये मी तूप घालते. दररोज जवस खाणं ना, 1 चमचा जरी जवस तुम्ही खाल्लात ना, तरी हे हृदयासाठी ना खूप चांगलं असतं. जे बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतात ना हृदयाचा, तो आपला कमी करतात. त्याच्यामुळे जवस हा खावा. त्याच्यामध्ये जसं मी मगाशी पण सांगितलं ना, ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं म्हणून. ही मी कोणत्याही तुपाची ॲड नाही करत आहे हां. ते काय झालं माहिती आहे, माझ्याकडे तूप संपलेलं आणि आत्ता ते तूप मी ऑर्डर केलं म्हणून आलंय. म्हणून मी आता तुमच्या समोरच तूप फोडते. आता मी परत हे बघा, 1 चमचा, मोठा चमचा, त्याच्यानंतर अजून 1 चमचा. वितळल्यावर किती होतं ते बघा. एवढं तूप बस आहे. आता वितळू दे तूप. तुम्ही व्हॉट्सअप करा हे लाडू कसे केजी, तुम्ही व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देते. चला, आता आपलं तूप वितळलेलं आहे, ते ह्याच्यात घालून घेऊया. माझा कपडा कुठे गेला? कोणतरी मदतीला असेल ना, तर ह्या गोष्टी खूप होतात. म्हणजे काही जण कमेंट करतात ना, तसं मला आज आठवलं की वहिनीच्या बाजूला मी नुसती काय म्हणतात, बडबड नाही करत असते, त्यांना मदत पण करत असते. आज मला ते जाणवतं की कोणतरी रेसिपी करताना असेल ना, तर खूप जास्त मदत होते. नाहीतर खूप गोंधळ म्हणजे बोलतात ना, शोधाशोध होते खूप. तर आता अशा प्रकारे मी बघा, तुमच्या समोरच हे 2 वाटी तूप झालेलं आहे. आता हे मी मिक्स करते. कारण तूप गरम आहे ना, म्हणून असं फॉर्च्युना किंवा 1 चमचा घ्यायचा, असाच चमचा घ्यायचा. नाहीतर जास्त काय असे जर आपण तो दुसरा चमचा घेतला ना, तर त्यालाच सगळं चिपकतं. आता हे बघा, आता ह्याला आपण लाडू वळतात का बघायचे, कारण हे लाडू ना गरम-गरम असतानाच वळवायला पाहिजे. आता हे बघा, आता हे लाडू अजूनही वळत नाहीयेत हवे तसे. हे बघा, असे हे होत आहेत. मग ह्याच्यामध्ये अजून थोडं तूप लागणार. पण एक मी आवर्जून इथे सांगते हां, ज्यांना मूळव्याधीचा त्रास आहे, पायल्सचा त्रास आहे, त्यांनी म्हणजे बुद्धकोष्ठता वगैरे म्हणतात ना, त्यांनी हे गरम पदार्थ थोडे कमीच खा हां. कारण त्याच्यामुळे ना तो त्रास अजून जास्त वाढतो म्हणून हां. आता हे बघा, हे हाताला सोसतं ना एवढं तूप गरम आहे. मी बघते. लहान मुलांना देताना सुद्धा आता हे बघा, हे वळवले जातायत. आता मी जेव्हा हाताने ढवळलं ना, तर हे बघा, हे लाडू आपले बरोबर आहे. तुपाचा अंदाज. अजून जास्त तूप घातलं ना, तर मग ते जास्त तूप होऊन जाईल. हे बघा. हे बघा. आता हे गरम-गरम असतानाच आपल्याला हे लाडू एक-एक करून वळवून घ्यायचंय. हे बघा. तुम्ही छोटे-मोठे जसं तुम्हाला आवडत असतील, हा लाडू छोटाच करावा. कारण जसं मी सांगितलं, जास्त पण खायचा नाही, नाहीतर उष्णतेचा जास्त त्रास होतो. आपल्या शरीरात जास्त उष्णता वाढते. म्हणून हा एवढाच छोटा करावा, बारीक-बारीक. म्हणजे एवढा लाडू खाल्ला ना, की तुम्हाला शरीराला सगळे आवश्यक जे घटक असतात ना, ते मिळतात. जर तुम्हाला वाटलं वळताना, की ते वळत नाही, तर थोडंसं तूप, कढई अशीच ठेवायची आणि थोडंसं तूप त्याच्यात गरम करायचं आणि मग थोडंसं तूप ह्याच्यात ॲड करायचं. हे बघा, असे मी थोडे बारीक-बारीक करते, कारण माझा भार्गव आहे ना, त्याला पण मी देणार आहे म्हणून. हा बघा, हा आपला दुसरा लाडू. तसं हाताला लागलेलं थोडं, जर तुम्ही हे मिश्रण जास्त घेतलं आणि वळवलात ना, तरी पण होतं. हे बघा. पण थंड झाल्यावर वळवू नका. मग परत तुम्हाला ह्याच्यात तूप गरम करून घालावं लागणार. गरम-गरम असतानाच हे लाडू वळवायचे. आणि बघा, मी तुमच्या समोर 1 मिनिटामध्ये हे तूप गरम करून घातलं. पूर्ण तुपाला काही वाफ यायला द्यायची नाही. थोडंसं तूप वितळलं की बस झालं. हे बघा.
हा बघा, कुणाला आवडले? परफेक्ट लाडू तयार झालेले आहेत आपले. आता मी कमेंट वाचते. लाडू कसे किलो देणार ते तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करा 9766549535 वर. ते मी तुम्हाला सांगते कसे किलो देणार ते. अनिता लिहिते सुंदर केलेत लाडू. थँक यू सो मच. खरंच हे लाडू लागतात पण खूप छान. पण अळशी भाजताना ना एक काळजी घेतली पाहिजे, ती जास्त प्रमाणात करपली नाही गेली पाहिजे, नाही तर करपली ना तर तिचा कडूपणा उतरतो हा त्याच्यामुळे. आणि जसं मी तुम्हाला दाखवलं तसंच तुम्ही लाडू करा, नक्की तुमचे लाडू व्यवस्थित होणार, खूप छान होतील. ह्याच्यामध्ये मी कुठेही गव्हाचं पीठ वापरलेलं नाहीये किंवा गूळ असं वितळवून घातलेलं नाहीये किंवा असं तुम्ही म्हणाल की दुसरा काही मी प्रकार केलेला नाहीये. मी जो प्रकार म्हणजे हे थोडे वेगळ्या प्रकारे तुमच्या समोर लाडू, तर तुम्हाला असे लाडू करत असतील तर आवडत असतील तर तुम्ही नक्की करून पहा. आणि ह्याच्यामध्ये गुळाच्या मी गूळ पावडर जशी वापरली ना तशीच तुम्ही वापरा. कारण नाही जर गूळ पावडर वापरली तर तुम्हाला ते लाडू गूळ कडवून घ्यावं लागतं ह्याच्यामध्ये. आता असे मी बाकीचे सगळे लाडू वळवून घेते हळू-हळू. आता हा लाईव्ह आपण एंड करूया का? कारण लाडू बऱ्यापैकी झालेले आहेत. वळवायच्या आधी ना असे मिक्स करायचं. हे बघा असे. थोडं जर वाटलं की लाडू वळत नाही तर तूप ह्याच्यामध्ये आपण घालू शकतो. लाडू वळवता. हे बघा. असे मी बारीक-बारीक लाडूच करून घेते. म्हणजे एक लाडू एका दिवशी आपण खावा म्हणून. जास्त पण उष्ण चांगलं नसतं. थोडं कमीच म्हणजे त्रास होतो नंतर उष्णतेचा. ह्याच्यामध्ये जर गव्हाचं पीठ पण काही-काही जण घालतात. म्हणजे ते बाइंडिंगला मदत करतं म्हणून. गव्हाच्या पिठाने बाइंडिंग लवकर होते. आणि हे सगळं कोरडं-कोरडं आहे ना, त्याच्यामुळे वळायला खूप वेळ लागेल. आता ह्याच्यात मला वाटतं जरासं तूप मला घालावं लागेल, कारण जसं मी तुम्हाला बोलली ना, तूप थोडं-थोडं गरम करूनच घालायचं. काय वळले जातायत. अक्कल आहे. तर गेले ना सगळेजण. माझे लाडू ना छोटे-मोठे, छोटे-मोठे म्हणजे तुम्हाला साईज नुसार तुम्ही वळवू शकता. एवढे काय वळवत बसू अर्थातच. चला, आता अशा प्रकारे ना आपले हे लाडू झालेले आहेत. कारण आता वळवायला माझ्या मते मला ना अर्धा तास तरी लागेल. तर आता अर्धा तास लाईव्ह तसा ठेवण्यामध्ये काय अर्थ नाही. तर मी ना हे लाडू सगळे असे वळवून घेते आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, तर ह्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी लाईव्हमध्ये हव्या आहेत, त्या तुम्ही नक्की म्हणजे सांगतात ना, तुम्हाला अजून कोणती एका ताईने लिहिलंय, की अळीवची खीर दाखवा लहान मुलांसाठी. हो, ती नक्की दाखवतो कारण ती अळीवची खीर खाल्ल्यामुळे ना हिमोग्लोबिनची जी कमतरता असते ना, ती शरीरातली भरून निघते. तसंच हे जवसाचे लाडू जे असतात ना, जवस किंवा तुम्ही अळशी म्हणू शकता किंवा तुम्ही फ्लॅक्सीडही म्हणू शकता. ह्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर असतं, जे आपल्या हृदयासाठी चांगलं असतं, हाडांसाठी चांगलं असतं, म्हणजे आपल्या शरीरासाठी एकूण एक हे लाडू खूप चांगले असतात. तर तुम्ही जास्त न खाता, जास्त पण उष्ण चांगलं नसतं. एखादा लाडू दर दिवशी 1 लाडू खाऊ शकता. त्याच्यावर खाऊ नका, कारण मूळव्याधचा त्रास जाणवतो म्हणून. तर ही रेसिपी आता लाईव्ह एंड आहे. तर तुम्ही ही रेसिपी जर पूर्ण कोणाला बघायची असेल, तर तुम्ही परब किचनच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊ शकता आणि ही रेसिपी पाहू शकता. आम्ही स्टार्ट टू एंड हे लाडू कसे केले हे त्याच्यामध्ये दाखवलेले आहेत. हे बघा.
आपला मस्त. आता मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. असं म्हणतात, की लाडू फोडल्यानंतर ना त्याच्यातलं सगळं टेक्स्चर असं दिसलं पाहिजे. हे बघा. आता ते गरम असल्यामुळे थोडंसं हे होतं आणि हे लाडू स्टोअर करायचे असतील ना, तेव्हा जेव्हा हे लाडू पूर्णपणे थंड होतील ना, तेव्हा तूप ह्याला कडकपणा देतो आणि हे लाडू आपले मोडले जात नाही आणि हे लाडू पूर्ण असे थंड झाले ना, की एअर टाईट डब्यामध्ये तुम्ही बंद करू हवेशीर म्हणजे हवाबंद डब्यामध्ये तुम्ही साठवून ठेवू शकता. 15-20 दिवसामध्ये तुम्ही हे लाडू फिनिश करा. जास्त दिवस स्टोअर नका करू आणि जास्त दिवस स्टोअर करायचे असतील ना, तर फ्रिजमध्ये तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे आपला अळीवाचा लाडू कुठेही मोडत नाहीये, कुठेही तोडत नाहीये. त्याला बाइंडिंग खूप छान आलेली आहे गव्हाच्या पिठाशिवाय. हे बघा. टाणटणाण आणि हा बघा, आता मी तुम्हाला मोडून दाखवते. हा बघा. सगळ्या गोष्टी याच्यामध्ये परफेक्ट आहे. परत मी याला वळवते. तर हा लाडू जर तुम्हाला ह्या लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया. आता हा लाईव्ह आपण एंड करूया. कुणाचा काही प्रश्न असेल किंवा कोणाला काही सजेशन असतील, तर तुम्ही नक्की खाली लिहा. मी वाचते. 2 मिनिटं मी होल्ड करते. तुमच्या कमेंट वाचते. सविता लिहिते, "छान झाले, थँक यू." नेहा पण लिहिते, "छान झाले, थँक यू. सो मच." सुनीता लिहिते, "हाय." हाय ताई. कोणाचे काही प्रश्न असतील किंवा काय असेल तर सांगा. मग मी 2 मिनिटामध्ये क्लोजिंग करते. चला, आता आपण क्लोजिंग करूया आणि हे लाडू आता मी वळवते सगळे लाडू. नंतर फोटो नंतर फोटो काढते. चला, बाय.